तालुक्यातील दशावतार कलाकारांची व्यथा. कोरोनाच्या पार्श्वभूमीवर दशावतार कला बंद आहे. यासाठी आम्ही आज दोडामार्ग तालुक्यातील सिद्धेश्वर दशावतार नाट्य मंडळ खोपरल मालक प्रकाश वळणेकर यांच्याशी आम्ही संपर्क साधणार आहोत. चला तर भेटूया आज प्रकाश वळणेकर. माझे नाव प्रकाश लक्ष्मण वळणेकर. सिद्धेश्वर दशावतार नाट्य मंडळ खोपरल या मंडळाचे मी कार्यभार सांभाळतो. तसेच या कंपनीची सगळी जबाबदारी सांभाळून कार्यरत जी कंपनी आहे त्याने सगळ्या कलाकारांना जवळ येऊ आणि सामर्थ्य त्यांना व्यवस्थित हे करून शक्यतो जास्तीत जास्त कला व्यवस्थित विगुणी होण्यासाठी आम्ही प्रयत्नशील आहोत. तसेच आमचे जे कलाकार आहेत ते नवीन नवीन घडवण्याचं आमची कंपनीच्या माध्यमातून आम्ही ते काम करत आहोत. नमस्कार साहेब. सिद्धेश्वर दशावतार नाट्य मंडळ खोपरल. आज मी तुम्हाला एक प्रश्न विचारतोय. या दशावतार नाट्य मंडळा कधीपासून तुम्ही सुरुवात केली आणि आवड तुम्हाला कशी काय निर्माण झाली? आमच्या मंडळाला 19 ऑक्टोबर 2007 मध्ये दिवाळी शो मध्ये आम्ही पहिल्या आमच्या कलाकारांना घेऊन नाट्यप्रयोग सादर केला. तो नाट्यप्रयोगाचं नाव होतं वृंदा जलधर. आणि त्या आमच्याबरोबर सहकलाकार आम्हाला काही तेवढं ज्ञात नव्हतं संगीत किंवा बाकी दिग्दर्शन. तर आमचे नाईक दशावतार मंडळाचे संचालक सागर नाईक त्यांच्या माध्यमातून शत्रुघ्न कवच उर्फ फटी, तर तसेच अंकुश जाधव होते, जगदीश मोरजकर होते. तर ह्यांच्यानी सगळ्यांनी आमच्या मुलांना योग्य मार्गदर्शन तो आम्ही पहिला प्रयोग यशस्वीपणे सादर केला. धन्यवाद सर. सिद्धेश्वर दशावतार नाट्य मंडळ दशावतार कलाकार कार्यरत तुमच्याकडे किती आहेत आणि तुमच्या या मंडळात तुमची भूमिका नेमकी काय आहे हे आम्हाला सांगू शकाल काय? आमच्या मंडळाचे कलाकार रजिस्ट्रेशन मध्ये आम्ही स्वतःच 10 कलाकार आहोत आणि आमचे जे गावातील बाकी सहकलाकार आहेत त्या सगळ्यांना बरोबर तरी आमचे 15-16 सध्या कलाकार कार्यरत आहेत जे बाजूच्या कंपनीमध्ये बोलवल्यानंतर तिथे पण त्यांच्याबरोबर काम करण्यात जातात. उदाहरणार्थ परीट, यशवंत परीट, अमित गवस असे आहेत. तसेच नवीन नवीन आम्ही कलाकार घडवतोय आणि ते घडवताना काही त्यांना त्रुटी असल्या तरी आम्ही योग्य सगळं त्यांना पुरवून त्यांना सुव्यवस्थित त्यांना काम करता कुठलीच प्रॉब्लेम येतामुळे नो प्रॉब्लेम करूनच त्यांना सगळे आम्ही मंडळाच्या वतीने पुरवून त्यांना ते घडवण्याचं काम करतोय. नमस्कार साहेब. तुम्ही तुमच्या व्यथा आम्हाला मांडल्यात आणि प्रत्येक कलाकाराला तुम्ही उत्तेजन देतात, पुढे कलाकारांना नवीन नवीन कलाकार घडवतात. तरी पण सुद्धा माझा एक दुसरा प्रश्न आहे. या कोरोनाच्या प्रादुर्भावामुळे आज दशावतार कला ही 6 महिन्यात ठप्प आहे, बंद आहे. मग या कलाकारांनी कसं काय सामोरं जावं आणि यावर तुमची काय प्रतिक्रिया आहे? कलाकारांना काय तुम्ही सांगू इच्छिता? सध्या ह्या कोरोनाच्या संकटामध्ये 6 महिने आपण सगळं कला जी आहे ती ठप्पच पडलेली आहे. तरी पण आपल्या कलेला वाव मिळावा यासाठी सगळेजण धडपडत आहेत. तसे आम्ही पण म्हणतोय. पण अजून काही ह्या लॉकडाऊनमुळे काही कलेला आहे. सगळ्या कलाकारांचा मोठा प्रॉब्लेम म्हणजे सध्या आर्थिक स्थिती फार बिकट झालेली आहे. सगळ्या कलाकारांची थोडं सांगायचं उपासमारीची पाळी आलेली आहे. तर तशी न होता पुढे शासनाने त्याची दखल घेऊन कलाकारांना कला सादरण्याची वाव देऊन पुढील ह्याला जास्तीत जास्त राजाश्रय मिळून सगळ्यांना गणपतीने चांगली बुद्धी देऊन त्याच्यातनं आपल्या सर्वांना मार्ग मिळून कला सादर करण्याची मुभा मिळेल अशी आशा व्यक्त करतो. नक्कीच मालक साहेब. तुमच्या दशावतार कलाकार हे आपल्या या कलेवर अवलंबून आहेत. तो गणपती गजानन त्यांना उदंड आयुष्य देणार आहे नक्कीच. पण या दशावतार कलाकार हे या कलेवर अवलंबून आहेत. समजा ही कला ही बंद झाली तर समजा आता थोड्याशा दिवसानंतर नवरात्र येणार आहे, ही कला बंद राहणार आहे की चालू होणार आहे? हाच प्रश्न आज निर्माण झाला आहे. यावर तुम्ही काय सांगू इच्छिता?
नवरात्र उत्सव सुरू झालेला आहे, होणार आहे आणि पुढे ऑक्टोबरमध्ये आपल्या जत्रोत्सवाला सुरुवात होते गणपतीच्या ह्याच्यानं. तर जास्तीत जास्त ह्याच्यानं शासनाने लक्ष घालून जर आपल्या सगळ्या कलाकारांना म्हणजे दशावतारी कलेला जर वाव दिला तर खरोखरच सगळ्या दशावतारांना त्याच्यामध्ये चांगलं हे मिळेल असं मला वाटतं. नक्कीच साहेब. आमच्या गावची परंपरा म्हणजे 8 दशावतार ही पूर्वापारपासून केवळ चालू आहे. तिथून गावाची परंपरा आहे ती तशीच 8 दशावतार ही गावातली मुलं म्हणजे गावातील लोकच ही 8 दशावतार संपूर्ण सादरीकरण करतात. आणि त्याच्यानंतर जत्रोत्सवाची पौराणिक असेल ऐतिहासिक असेल त्यापर्यंत नाटक सादरीकरण केलं जातं. ही पूर्वापार कला आहे. त्यानंतर आमची कला आता म्हणजे वडिलांना बहिणीच्या आवडी नाट्य क्षेत्रामध्ये होती. आम्हाला पण ती दशावतार नाट्य क्षेत्रात भजन आवड आहे. आमचा मुलगा पण आता आमच्या कलाकाराबरोबर छोटी मोठी दशावतारामध्ये नाट्य करतो. तसंच तो तबल्याची त्याला आवड आहे, पकवाज वाजवतो आणि स्वतः गाऊन पण वाजवतो. अशी एक त्याच्याकडे कला आहे. नमस्कार साहेब. सिद्धेश्वर दशावतार नाट्य मंडळ खोपरल या कंपनीमध्ये आज तुम्ही नवीन कलाकार घडवलात. नवीन कलाकारांना तुम्ही उत्तेजन दिलात जेणेकरून आज कलाकार घडले आहेत. दोडामार्ग तालुक्यातील अनेक कलाकार आहेत. मग आज तुम्ही या कंपनीमध्ये कार्यरत आहात. मग नेमकी तुमची भूमिका अशी काय आहे आम्हाला सांगू इच्छिता का? आम्हाला सुरुवातीला आमचे वडील नाटकामध्ये पौराणिक नाटकामध्ये ऐतिहासिक नाटकामध्ये काम करत होते. भजनाची पण त्यांना आवड होती. त्या माध्यमातून आम्ही पण भजनामध्ये आणि नाट्य क्षेत्रामध्ये जास्ती म्हणजे दशावतार क्षेत्रामध्ये आम्हाला खूप आवड निर्माण झाली. आणि ती आवड असताना आमच्या वडिलांची इच्छा होती की पायपेटी घरात असावी. कारण काय मला पहिल्यांदा एक पेटी आणली होती त्याच्यामध्ये हार्मोनियम मी स्वतः शिकलो. त्यानंतर पायपेटी आणल्यानंतर पायपेटीवरती सराव करतो. मी काही शास्त्रीय शिकलेलो नाही पण मला आवड आहे आणि ती आवड जपून घेऊन मी सगळ्या कलाकारांना स्वतः हँडल करतो आणि त्या पद्धतीने सगळ्यांना जवळ करून कंपनी व्यवस्थित चालवण्याचा प्रयत्न करतो. धन्यवाद सर प्रकाश वर्णेकर साहेब. तुमच्या व्यथा तुम्ही आम्हाला मांडल्यात. तुमच्या व्यथा या आम्ही शासनापर्यंत नक्कीच पोहोचू. तुमची व्यथा आम्हाला तुम्ही मांडलात याबद्दल आम्ही कोकणची शान दशावतार या चॅनलद्वारे आम्ही ही प्रसारित करू आणि तुमच्या व्यथा आमच्या भावना आमच्यापर्यंत पोहोचल्यात. नक्कीच आम्ही त्या कोकणची शान दशावतार या चॅनलला आम्ही आणि दुसरी गोष्ट म्हणजे सांगायची झाली तर आज शासनापर्यंत आम्ही नक्कीच पोहोचू. नमस्कार. यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आमच्यापर्यंत पोहोचलात. आम्हाला आमच्याशी सुखद गोष्टी केल्यास त्याबद्दल आम्ही आपले आभारी आहोत. धन्यवाद.